मस्त चमचमीत असा भरीत खाल्ला ना तर 4 चपात्याच्या जागी 10 चपात्या खाईन मी. आणि भाकरी पण, भाकरी सोबत तर बराच लागतात. आजचा मेन्यू म्हणजे वांगा. वांगा नको माका. आता बघ झाला, नाकावर तेट इलो लगेच. वांग्याचं मोडलंय देठ आणि याच्या नाकावर इलो तेट. वांगा माका नाही आवडलं, पण जरा वेगळी काहीतरी करशात तर मी खाईन. हा करूया ना आपल्या मालवणी पद्धतीनेच, पण ती कशी वांग्याचा भरीत म्हणतात, मसाला वांगा म्हणतात. जरासं गुळाचं कडू टाकून वांग्याचा काय काढायचा, काय त्याच्यात एक ह्या असता काय म्हणतात ती, वांग्यात वात असता, वात तो काढायचो. ओके बरोबर. ज्यांना वाताचा त्रास असतो त्यांनी जास्त वांगी खाऊ नये, बरोबर ना. वातूड वातूड वांगी, वातूड असतात वांगी, जखम आवडत नाही. हा वातूड असतात, पण त्याच्यात जर एक वस्तू टाकलास की बरोबर खातला. मगाशी सांगल्यात ती कोणती ती वस्तू बोलता बोलात गेल्यात. हा तुमका माहिती असतात ना तर कमेंट मध्ये सांगा, वांग्यात ही वस्तू टाकली तर सर्वच खातला. चला मग चमचमीत असा भरले वांग्याचा आपण करूया, भरली वांगीच म्हणूया आपण. हा भरली वांगी म्हणजे वांग्याचा भरीत. भरीत शिजून करतात, पण ह्या आम्ही मालवणी भाषेत भरीतच म्हणतो. आज काय केलं होतं, भरीत. हा वांग्याचा भरीत. चला तर अशा आपल्या मालवणी पद्धतीचा वांग्याच्या भरीतच्या रेसिपी आपण सुरुवात करूया, झटकी पट. चला तर 2 चमचे शेंगदाणे घेतलंय भाजून, गरम तव्यावर वाटप केलंय, त्याच तव्यावर भाजलंय. हे आधी फिरवून घेतय दरदरीत असे. आता ह्या आपण वाटून घेतलं शेंगदाणे, आधी काढून घेऊया. वाटप तर व्हाया त्यासाठी आधी घेतलं हिरवे देठ हिरोईनीचे, आणि हे का ना जास्त सुक्या खोबरा घ्यायचा. ह्या बघा ह्या सगळा सुक्या खोबराचा, आणि ह्या आपला मालवणी थोडासा वाटप 2 चमचे भाजलेला. आता ही मी वांगी घेतलंय छोटी छोटी. पाव किलो वांग्यामध्ये किती इली, 5 ते 7च इली. हत जरा जड वांगी घेते, अशी जड बघून घ्यायची. पोकळ असतील ना की ती शिळी वांगी असतात, हलकी लागली की. आणि हे देठाकडनं अशी काढायची, काटे काढून घेतात. कोणाकोणाक देठ पण आवडतात, देठासकटच घालतात, पण आम्ही नाही. निघाले तर ठेवतो, रवले तर, नाही तर असाच करतो. आणि इथून नाही कापायचा, इथून कापायची. बघायचा भुतूर नाही खराबा, कधी कधी कीड लागलेली असता म्हणून कापून बघूची असतात अशी. ही बघा आणि कीड असत तर असे 2 बाजूक 2 कट द्यायचे झाले. आणि ही आपण पाण्यात टाकायची चिरल्या, नाही तर ती वांगी राबतात. आता मी तशीच सगळी वांगी कापून घेतलंय, आणि ह्या पाण्यात थोडासा मीठ टाकायचा. हे बघा असं देठ ठेवायचं. बरा आता ह्याच्यात टाकूया थोडासा मीठ. तोपर्यंत आपण वांगी घालूया फोडणे. आता आपली कढई तापली असा, मी आता तेल घालून घेते. चमचमीत करूची आहेत ना, तर 1 डाऊल नाही घातलंय, 1.5 डाऊल घातलंय. हे 7-8 लसणीचे पाकळे मी बारीक चिरून घेतलंय, आणि वाटपाचाच अर्धो कांदो ठेवलेला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेतलाय. थोडीशी लाल झाली की आपला वाटप घालूया. आता आपण घालूया वाटप. ह्या वाटप काय जास्त आपल्याला भाजूक नको आहे, फक्त तेलात जरा मिक्स करून घेऊया. तेल सुटा सर आपला या वाटप दवरून घेऊया. आता त्याच भांड्यात मी 1 टॅमॅटो घेतलेला आहे, तो वाटून घेतलाय. बारीक चिरलंय नाही, सरळ वाटून घेतलंय, नाही तर कांद्यासारखं बारीक चिरलास तरी चालत. आता तो पण घालूया. आता हे आपलं मसालो तुमका झणझणीत व्हाया तर 2 चमचे टाका. मालवणी मसाल्यानंतर मी अर्धा 1 चमचो म्हणजे पाऊण चमचो तरी मी गरम मसालो घालते. आमका जरा वांग्याचा भरीत झणझणीतच व्हाया. वांग्याच्या भरीत मध्ये ना काळो मसालो गावता, तो घालायचो, त्याका चव छान येता, भारी भन्नाट. तो अर्धो चमचो घातलाय. असाच तर घाला, नाहीतर गरम मसालो घातलास तरी चालत.
मस्त कलर येईल. मसाले टाकल्यावर तर असा ढवळून घेऊया. आता जाऊया मिक्सरच्या भांड्याकडे. तोपर्यंत या वाटाप शिजान दे. आता मिक्सरचा भांडा धुवून घेतलाय आणि घालतंय पाणी. पाणी जास्त घातलं तर काही घाबरू नको की पातळ होतला वांग्याचा भरीत. ह्याच्यात जातला शेंगदाण्याचा कूट, त्याने आपली ग्रेव्ही चांगली जाड होतली. कढीलो आता एक एक वांगी सोडायची. वांगी शिजू काही वेळ नाही लागत, पटकन शिजतात. आता ढवळून घेतात ना. आता ह्याच्यात थोडासा मीठ टाकूया आणि गुळाचं खडो टाकूया आणि झाकण ठेवूया. आता ह्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूया. आता ह्यो गुळाचो खडो मस्त ढेपीसारखा. आता ठेवूया झाकण 2 मिनिटासाठी. आता 2-3 मिनिटानंतर बघूया. मस्त कलर सुगंध आणि बसली वांगी. वांगी शिजली ना, ती खाली बसली. ही बघा. आता 2 चमचे शेंगदाणे भाजून घेतलेले आणि त्याचा असा कूट केलेला आहे, ता घालून घेतोय. शेंगदाण्याचा कूट लास्टलाच घालायचा आणि नंतर 2 मिनिटं शिजून घ्यायची वांगी. अगोदर घातलं असतं खाली पॅनला तुमच्या डस्टला, म्हणून शेंगदाण्याचा कूट कधी पण शेवटला घालायचा आणि शेंगदाणे त्यासाठी भाजून घ्यायचे. डुबली वांगी आता डुबली ती. आता झाकण नको. आता वया तर आपली हिरोईन टाकल्यावर झाकण वया, मग सुगंध येतलो. आता कोथिंबीर टाकल्यावर ढवळायचा नाही, असाच बघूक बरा दिसता. आता ठेवूया 2 मिनिटासाठी झाकण. शेंगदाण्याचा कूट आणि कोथिंबीर वाईस शिजन दे. करूया गॅस मोठी, उघडूया झाकण. हा. सुगंध पण मस्त. बोलले ना शेंगदाणे घातल्यावर कसा खाली डसूक जातले बघा. आता आपण बघूया आपल्या वांग्या शिजला की नाही. त्याच्यासाठी घेतलंय काटो. असा घालून बघितला तर पटकन गेला. हा बघा मस्त शिजला. आता करूया गॅस. आता गॅस करूया बंद. वा, गुळामुळे एक ना आंबट गोड चव येईल. गूळ आणि टॅमॅटो. हा मस्त चमचमीत असा भरीत खाल्ला ना तर 4 चपात्याच्या जागी 10 चपाती खाईन मी. आणि भाकरी पण. हा ना. भाकरी सोबत तर बराच लागता. अशी चमचमीत मी आता का भरलेली वांगी म्हणताले ती तुम्ही नक्की करून बघा. आणि त्याच्यामध्ये गुळाचं खोडो नक्की घाला, म्हणजे त्याने काय वात कमी होतो ना. नाहीतर वांगी वातूड लागत नाही. वांगी वातूड असतात म्हणून गुळाचं खडो टाकायचो. वात कमी होता. वातूड अशी वांगी. तर अशी रेसिपी तुमका आवडली असतात तर परब किचन नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमी हसत रवा, खात रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी परब किचन बघत रवा.